सवाडीखा कसे आहात तुम्ही सगळे. आजचा व्हिडिओ यावर आहे की मी सकाळी आज उठल्यावर ब्रेकफास्टसाठी काय बनवू हा विचार करत असताना मग ती मला म्हणे की सर आज आपण बाहेर जाऊयात. सो आम्ही आलो आहोत बाहेर या बेकरीमध्ये, तिचं नाव तुम्ही बघू शकता बॉगेट आणि फ्रेंच बेकरी आहे ती. त्यामुळे इथे मोठे सगळे फ्रेंच प्रॉडक्ट्स आहेत, ब्रेड प्रॉडक्ट्स आहेत. तर मग आपण जाऊन पाहूयात काय आहे कसं आहे. बाहेरच्या साईडला खारीसारखा काहीतरी पदार्थ ठेवला आहे, त्याचं नाव काय मध्ये आहे मला कळत नाहीये. बाहेरची बाजू आहे बेकरीची, कुठेही बसतात बाहेर. मधून ऑर्डर द्यायला थांबलेला आहे. आता मला इथे बरेच प्रॉडक्ट्स माहिती नाही आहेत आणि काही ठिकाणी खायमध्ये नावं लिहिली आहेत, ऑफकोर्स माझे वाचता येत नाही आहेत. सो त्यामुळे फक्त बघूनच समाधान मानावं लागेल. आणि काही ठिकाणी इंग्लिशमध्ये नावं आहेत तर आपण ती पाहू शकतो. त्यातला बटर केक जो असतो तो बापरे खूप छान आहे, म्हणजे मला आवडतो फार. बऱ्याचदा मग तिथे आणत असतो इथून पार्सल. वेल, मला तुम्हाला इथली एक सगळ्यात भारी गोष्ट दाखवायची होती. गांजा कुकीज, गांजा फ्रूट केक अँड गांजा ग्रीन टी बटर केक. तर थायलंडमध्ये गांजा लीगल झालेला आहे आणि खाली बटर केक्स वगैरे आहेत. हा गांजा आहे बघा, तुम्हाला पाहता येईल. एका स्मॉल प्रपोर्शनमध्ये तुम्ही गांजा लीगली यूज करू शकता थायलंडमध्ये. या काही रेस्टॉरंट्समध्ये सुद्धा हे लोक काही पदार्थांवर गांजाच्या पानांचा चुरा वरती सर्व करून देतात. तुम्ही पाहू शकताय. हे पॉप्स आहेत, हे फिशचे आहेत आणि त्याच्या पुढे जे आहेत येलोवाले ते पोपचे आहेत आणि पिंकमधले आहेत ते चिकनमधले आहेत आणि हे वाले आहेत ते मशरूमचे आहेत आणि हे क्रिस्पी पीनट टॉफी आहे. फ्रेंच बेकरीतील ब्रेडचे प्रकार. त्यातले मी बरेच खाल्ले नाही आहेत. मी आज पहिल्यांदा इथे आत आले आहे, नाहीतर एरवी मतीने मी टेक अवे करत असतो. तर ही जी बेकरी आहे फार मोठी आहे आणि इथे बसायची पण सोय आहे. पहा, लोक इथे आत एसीमध्ये बसून सुद्धा खाऊ शकतात. आता हे सगळे चीजी पॅटर्न दिसतात मला, त्यामुळे तुम्ही नाव पाहू शकत असाल. इंग्लिशमध्ये लिहिलेली आहे, थाईमध्येही लिहिलेली आहे आणि त्यात मला केक वगैरे सगळं दिसतंय. हा सगळा इंग्लिश ब्रेकफास्ट आहे. हे केकचे प्रकार आहेत.
टार्ट आणि सँडविचेस आहेत. मग पुन्हा केक्स आहेत, पेस्ट्रीज आणि त्याच्याखाली आहेत पोळी. स्प्रेड्स आणि बटर्स आहेत, मार्मलेड्स आहेत इथे. वेल, मी शूट घ्यायच्या नादात मग तिने मला येऊन सांगितलं की तो खायला बसतो आणि मलाही भूक लागली आहे, सो आता मी खायला जातो. क्या ये बताओ वापस मधी? एग्प्लांट पाय, एग्प्लांट स्पिनच पाय. और ये मशरूम पाय. ये अब ये आलमंड क्रोसन. ओके, और ये क्या? कॉफी लाटे. आणि हे माझं मोस्ट फेवरेट मशरूम सूप. Excuse me. Water? One. Yeah. Yeah. How much? Take five. Thank you. Kabunka. Panachi bottle. मी मशरूम सूप ट्राय करते आहे आणि भरपूर गरम आहे, म्हणजे वाफळत वाफळत सूप आहे. जे कोणी तुमच्यापैकी हुवाईनला कधी येईल किंवा बँकॉकवरून कुणी व्हॅकेशन प्लेस म्हणून जर हुवाईनला येणार असेल तर मला असं स्ट्रॉंगली रेकमेंडेशन असेल की या बेकरीमधलं हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा. मी जेव्हा जेव्हा आले आहे हुवाईनला ॲज अ व्हॅकेशन प्लेस किंवा आता इथे राहते आहे, मी बऱ्याचदा हे सूप खात असते कारण इतकं छान आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी क्रीमी सूप आहे, त्याची कन्सिस्टन्सी छान आहे आणि टेस्टमध्ये तर अगदी यम्मी. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही इथे आल तेव्हा नक्की हे सूप ट्राय करून पहा. आणि मशरूम आहे तर प्युअर व्हेजिटेरियन आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मधीन बऱ्याचदा ब्रेकफास्टला हे सूप घेऊन येत असतो पासून. अच्छा है ना? वो चीजें पर उसमें नहीं, वो नहीं, एक ही ले रहे हैं. क्या बात कर रहे हैं, दिख तो बहुत रहा है वो. यम. एक टाइम जरा टेस्ट में नहीं आ रहा था, है ना? चीजी चीजी चीज हो रहा है. ये सूप मिलने को टाइम रहता है क्या? फुल डे मिलता है? बहुत ही अच्छा है ना, और इतना बड़ा है उसमें पेटी भर जाए. इतना गर्म था ना ये सारे सूप ऐसे. आई थिंक आपने एक बार पिलाए थे वो सूप यहाँ का. आता मी मशरूम पाय ट्राय करते आहे आणि सूप इतकं जास्त झालं आहे मला त्यामुळे मी पूर्ण नाही खाऊ शकणार. मी मतीला इसमें तो मशरूम आया ही नहीं, आया मैंने ली. मीठा ही है क्या? नहीं स्ट्रॉन्ग है ना वो? लाते में नींद ज़्यादा आता है. अपने जैसी है. श्योर. इसमें शुगर नहीं है. कॉफ़ी मुझे ऐसी ही पसंद नहीं है. ठीक है, टेस्ट कर सकते हैं.
क्या सही है? अभी थोड़ी भी शुगर नहीं डाले उसमें, मत ये फिर भी लाते हैं तो मैं ब्लैक कॉफी पीता हूँ। अरे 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 कितनी स्ट्रॉन्ग है वो, ये तो उल्टी आए। नाइस वन, पर मशरूम सूप की सर के खराब नहीं। सो मस्त भरपेट नाश्ता झालेला आहे, स्ट्रॉंगली रेकमेंड करते। वाईन लागणाऱ्या प्रत्येक माणसाने इथे नक्की यावं या बेकरीमध्ये, आणि इथलं मशरूम सूप जरूर ट्राय करा। आणि अजून तुम्हाला ट्राय करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत इथे। हा यांचा बीवरेजेसचा मेनू आहे, थोडा मोठा आहे, त्यात कोल्ड आणि हॉट सगळे बीवरेजेस आहे। क्या ही आएगा? क्या ही है? क्या ही है? डायनासोर। वीडियो कसा वाटला ते नक्की सांगा, वीडियो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिली फ्रेंड्स आणि रिलेटिव्सना। आणि येस, माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, आणि माझं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा फॉलो करायला अजिबात विसरू नका। असे छान छान व्हिडिओज घेऊन येत राहीन मी, तोपर्यंत चला बाय, टेक केअर, स्टे ट्यून, कीप वॉचिंग माय व्हिडिओज, अँड जय महाराष्ट्र।